युवा बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी याच्या खून प्रकरणी सुशांत यांच्याकडेच कामाला असलेला मुकादम अमर कदम याला पोलिसांनी अटक करून त्याची पोलीस कोठडीत रवानगी झाली असली तरी हा खून कोणत्या कारणातून झाला याचं नेमकं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. पाहूयात. सुशांत याचा मृतदेह विच्छेदनासाठी कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात पाठवण्यात आला होता. त्याचे रिपोर्ट्स येण्यासाठी आणखी 5 ते 6 दिवसांचा कालावधी लागणार आहे. तर फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट येण्यासाठी काही दिवस लागणार आहेत. हे दोन्ही रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतरच सुशांत यांच्यावर नेमक्या किती गोळ्या झाडल्या हे स्पष्ट होणार आहे. दुसऱ्या बाजूला सुशांत यांच्या पायातील चप्पलांपैकी एक चप्पल चक्क घटनास्थळावरील झाडावर आढळली होती. ही चप्पल झाडावर नेमकी कशी गेली हा देखील प्रश्न पोलिसांसह सर्वांनाच पडला आहे. संशयित अमर कदम यानं अनावधानानं सुशांत यांच्यावर गोळी झाडली असं पोलिसांचा प्राथमिक तपास सांगत असला तरीही या प्रकरणाचा सखोल तपास केला जावा अशी मागणी सर्वांकडूनच होत आहे. कोकण 7 लाईव्हसाठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली.